स्वामी समर्थ। नमस्कार, मी सिद्धी पर खीर बनवून दाखवणार आहे। स्वामींचा नैवेद्य पण दाखवेन आणि तुमच्याच बरोबर मी करते ती खीर पण शेअर करेन। तर आता काय होतं, प्रत्येक वेळी खीर जेव्हा आपण करतो तेव्हा ती काही तासापूर्वी ती ठीक होते, म्हणजे ती घट्ट होते, कधी कधी तर त्याचा गोळा तयार होतो। तर अशा वेळेस ती खीर पातळच राहावी जास्त वेळ, म्हणून मी इथे टिप वाइज तुम्हाला खीर कशी बनवायची ते दाखवणार आहे। तर आता इथे मी 2 ते 3 चमचे तूप घेतलंय कढई पॅन मध्ये, तुम्ही बघू शकता। इथे मी 1 बाउल शेवई घेतले, ती छान तुपामध्ये आपण परतून घेणार आहोत। जास्त लाल करायची नाही, थोडी नॉर्मल छान तुपामध्ये आपल्याला ती परतून घ्यायची आहे। त्यामुळे काय होतं, खीर आपली घट्ट होत नाही, खूप वेळासाठी ती पातळ राहते आणि अशी पातळ खीर खायला खूप छान वाटतं आणि छान चवीची पण होते। तर अशा पद्धतीने खीर नक्की करून बघा। इथे मी शेवई छान अशी परतवून घेते। शेव छान मी परतून घेतले तुपामध्ये। आता मी यामध्ये ड्रायफ्रूट घालते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट घालू शकता। मी इथे काजू आणि पिस्ता घातलाय, तो पण छान तुपात आपण परतून घेणार आहोत। इथे आता शेवई छान परतून झाले, तुम्ही बघू शकता। जास्त लाल करायची नाही आपल्याला, तर ही आता आपल्याला काढून घ्यायची आहे। मी ही काढून घेते। इथे आता मी शेवई काढून घेतले, पण ही कढई मी धुवून नाही घेतली, कारण यामध्ये आपण दूध टाकून घेणार आहोत। तर आता 1 बाउल आपण 1 बाउल शेवई घेतली आहे, तर मी इथे 6 बाउल दूध वापरणार आहे। 1 2 3 4 5 6। तुम्ही तुमच्या आवडीनुसार दुधाचा वापर करायचा आहे। आता ह्या दुधामध्ये आपण चवीपुरती साखर 1 उकळी येऊ द्यायची आहे। तर आता इथे मी चवीप्रमाणे साखर घालते। ते 9 चमचे मी साखर घातले, तुम्हाला गोड किती पाहिजे त्याप्रमाणे घालायचे आहे। आता हे दूध आपण छान उकळू द्यायचं आहे। इथे मी थोड्याशा दुधामध्ये केसर घालून ठेवते, म्हणजे छान भिजेल। इथे आता दूध छान उकळलंय, तर आपण हे केसरचं जे दूध बनवलेलं ते घालूया यामध्ये, याने छान कलर येतो। तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नाही घातलं तरी चालणार आहे, पण छान कलर येतो। आता आपण इथे दूध उकळले, तर आपण ही शेव घालूया, जी आपण तुपात छान भाजून घेतले। छान थोडंसं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून शेव अशी गोळा राहणार नाही, गट्टे राहणार नाही शेवचे। थोडंसं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे। वेलची पावडर शेवटी घालणार आहोत। तर आता हे 1 उकळी येऊन द्यायची। तुम्ही इथे बघू शकता छान उकळी आले आणि आता आपली शेवई पण छान शिजली आहे। तर ही खीर अशीच पातळ खूप वेळापर्यंत राहते। जर तुम्हाला पातळ खीर आवडत असेल तर नक्की करून बघा। व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा। पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद। मस्त खा आणि स्वस्त राहा। आता ही खीर मी तुम्हाला छान असं बाउलमध्ये काढून दाखवते। तुम्ही ते बघू शकता 2 ते 3 तास आता छान झालेले आहेत। तर इथे खीर अजून पण अशी पातळच आहे, घट्ट झालेली नाही। मी बाउलमध्ये खीर काढून घेते। मुलींनी खीर टिफिनला नेल्यामुळे इथे खीर तुम्हाला आता कमी दिसते। तुपाचा लेयर आलाय आणि ड्रायफ्रूट वगैरे खूपच छान लागतात।
मी ते वेलची पावडर घातलेली आहे, थोडा व्हिडिओ स्किप झाला म्हणून मी दाखवू शकली नाही। तर इथे तयार आहे शेवईची खीर, अगदी पातळ, झटपट आणि छान चवीची होते। तर नक्की करून बघा।